नमस्कार, DSP किचनच्या फूड ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण आलेलो आहोत नांदेड येथील प्रसिद्ध गोल्डन बालाजी इडली सेंटर येथे। हे इडली सेंटर आनंदनगर येथे आहे। चला तर मग आपण येथे कोणते मेनू भेटतात आणि त्यांची टेस्ट कशी आहे हे पाहणार आहोत। तर आता या तव्यावरती एकाच वेळेस 30 डोसे बनवले जाणार आहेत आणि आपल्याला या तव्याची साईज बघून अंदाजा आलाच असेल की यावरती 30 डोसे आरामशीर बसतील। एवढा मोठा हा तवा आहे। एवढ्या जास्त प्रमाणामध्ये एकाच वेळे डोसे बनवण्याचं बहुधा हे पहिलंच ठिकाण असावं। जर आपल्यालाही अशा दुसऱ्या ठिकाणाबद्दल माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। हे 30 डोसे साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये तव्यावरती पसरवले जातात। हे डोसे एवढे परफेक्ट बनवण्यामागे यांची खूप वर्षाची मेहनत असते आणि हीच मेहनत आपल्याला इथे दिसत आहे। तर अशा प्रकारे आता हे 30 डोसे व्यवस्थित पसरून झालेले आहेत। तर हे डोसे बनल्यानंतर यावरती त्यांची स्पेशल मसाल्यांची लाल चटणी टाकली जाते। यानंतर त्याच प्रकारची थोडीशी पातळ अशी एक चटणी आहे, ती सुद्धा यावरती टाकली जाते। यानंतर हा बारीक चिरलेला कांदाही यावरती टाकला जातो। यानंतर आपण त्यांची कोथिंबीर टाकण्याची एक हटके स्टाईल पाहू शकतो आणि आता हा गॅस पेटवला जाणार आहे। यानंतर आता हे डोसे अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार होतील। यावर जी चटणी आहे ती आता पसरून घेतली जात आहे। जर आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा। यानंतर या डोशांवरती तेल घातलं जातं। आपण येथे पाहू शकतो एकदम कलरफुल असे हे डोसे दिसत आहेत। आता यावरती बटाट्याची भाजी घातल्या जात आहे। आणि परत यावरती त्यांच्या हटके स्टाईलने कोथिंबीर टाकल्या जात आहे। हे जे 30 डोसे बनवले जातात त्यामध्ये ऑर्डरनुसार वेगवेगळे डोसे सुद्धा बनवले जातात। तर येथे आता पनीर कट डोशाची ऑर्डर आलेली होती, त्यासाठीचे हे 3 डोसे बनवले जात आहेत। यावरती पनीर घालून बटर घातल्या जात आहे आणि यानंतर सर्वच डोशावरती बीटरूट घातलेला आहे। तर आपण येथे पाहू शकतो डोशांचा एकदम मस्त कलर दिसत आहे। तर आता हे पनीर कट डोसा रेडी झालेला आहे। यानंतर गोल्डन बालाजी स्पेशल डोसा बनवला जात आहे।
हा डोसा खायला एकदम क्रिस्पी असतो आणि तेवढाच टेस्टी असतो। आणि आपण इथे पाहू शकतो एकदम कलरफुल असा गोल्डन बालाजी स्पेशल आपला डोसा तयार झालेला आहे। तर आता आपण हे दोन्ही डोसे टेस्ट करणार आहोत। तर याच्यासोबत आपण पांढरी चटणी आणि सांबार घेतलेला आहे। तर आपले दोन स्पेशल डोसे आलेले आहेत। त्यामध्ये पहिला त्यांचा आहे पनीर कट डोसा आणि त्यानंतर त्यांचा आहे गोल्डन बालाजी स्पेशल। आपण हे दोन्ही डोसे आता टेस्ट करणार आहोत। तर एकदम परफेक्ट फ्लेवरचा असा हा डोसा आहे। त्याला आपण व्हाईट चटणीसोबत टेस्ट करूयात। तर एकदम क्रिस्पी आणि टेस्टी असा हा डोसा आहे। तर आपल्यासोबत इथे एक कस्टमर आहेत, त्यांना आपण विचारूयात की त्यांना इथली टेस्ट कशी वाटते। नांदेडच्या खाद्यसंस्कृतीमध्ये प्रसिद्ध असलेलं नाव म्हणजे गोल्डन बालाजी इडली सेंटर आणि या ठिकाणची जी प्रत्येक साऊथ इंडियनच्या थालीची जी टेस्ट आहे एकदम अप्रतिम आहे। त्यामुळे काय मुलांना पण फार आवडतात। दर संडेला आमचं या ठिकाणी इडली, डोसा आणि उत्तप्पा या तिन्ही पदार्थांसाठी आवर्जून आमची या ठिकाणी भेट असते आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बनवतात आणि यांची विक्री पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते नांदेडमध्ये। आणि आपण इथे कधीपासून येता? म्हणजे मागच्या 2-3 वर्षापासून आम्ही कंटिन्यू इथे येतो आहे आणि यांच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर देखील करा। तर आपल्यासोबत गोल्डन बालाजी इडली सेंटरचे ओनर आहेत। तर आपण त्यांच्याकडून याबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत। तर सर्वप्रथम आपण आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा। चंदनकर शिवराज कामाजी माझं नाव आहे। ते टिळक नगर गोल्डन बालाजी इडली सेंटर। आणि आपल्याकडं इथं कुठकुठले मेनू अवेलेबल आहेत? मसाला डोसा इथला स्पेशल आणि गोल्डन बालाजी इथला स्पेशल डोसा आहे। इडली, वडा, सांबार, चायनीज आणि साऊथ इंडियन सोडून दुसरे? साऊथ इंडियन सोडून दुपारी 2 पासून चायनीज सुरू होते आपल्याकडे। आणि आपलं इथलं जे टायमिंग आहे ते किती ते किती वाजेपर्यंत आहे? सकाळी 5 ते संध्याकाळी 7 पर्यंत आपलं साऊथ इंडियन चालते आणि 7 ते संध्याकाळी 11 आपलं चायनीज चालते। साऊथ इंडियन पदार्थासोबतच इथले चायनीज पदार्थसुद्धा तेवढेच फेमस आहेत। तर आपण इथलं व्हेज मंचुरियन ट्राय करणार आहोत। तर सध्या इथे व्हेज मंचुरियन बनवलं जात आहे। तर आपलं ग्रेव्हीवालं व्हेज मंचुरियन रेडी झालेलं आहे। आता त्याला या प्लेटमध्ये सर्व केलं जाणार आहे। तर आपण इथलं व्हेज मंचुरियन टेस्ट करणार आहोत। एकदम परफेक्ट टेस्ट आहे याची। एक वेळेस नक्की ट्राय करून बघा। तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।